मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे अंधेरी पश्चिमेमधल्या आंबोली परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे। अशोक धर्मा चाळ इथं आंब्याचं एक मोठं झाड 4 घरांवर कोसळलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं नुकसान झालंय। या घटनेमध्ये 4 जण जखमी झालेत आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत। महानगरपालिका आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत झाड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलंय। दरम्यान नुकसानग्रस्त नागरिकांनी तातडीनं पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे। रात्री 2:30 वाजताच्या सुमारास आहे ना, जोराच्या झाडाचं आंब्याचं झाड आहे त्याचा पडल्याचा आवाज आला म्हणून आम्ही उठलो। पूर्ण घराचे पत्रे सगळे तुटून हे झाले होते आणि पूर्ण खाली सगळं आलं होतं। त्याच्यामध्ये माझ्या मुलाला मला दुखापत झाली। बाजूला 2-3 घर आहेत, त्यांच्या पण घरामध्ये त्यांच्या पण मुलांना त्यांना दुखापत झाली आहे आणि खूप नुकसान झालंय आमचं घराचं। सरकारला काय सांगाल? सरकारला एवढंच सांगणे आमचं की एवढीच विनंती की जे नुकसान भरपाई झाली ते आम्हाला करून द्या।